आता आपले छोले सर्व करण्यासाठी रेडी आहेत। थोडीशी कोथिंबीर अजून घालूया। आज आपण बनवतोय छोले मसाला। त्यासाठी मी हे छोले रात्री भिजत घातलेले। जवळजवळ 12-13 तास आपले छोले कमी कमी भिजायला हवेत, तरच मग ते चांगले शिजतात। आता आपल्याला हे कुकरला लावण्यासाठी त्याच्यामध्ये घालायचं साहित्य बघूया। त्यामध्ये सगळ्यात प्रथम मी खडे मसाले घालणार आहे। त्यासाठी एक हे स्टार फूल, दालचिनीची साल, 2 मोठी वेलची, 4-5 लवंगा आणि हे तमालपत्र। त्याचबरोबर अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा हिंग। छोले उकडताना छोल्यांमध्ये मीठ घातलं की ते छान सगळ्या छोल्यांना लागतं, म्हणून 1 चमचा मीठ। आणि आता ह्याच्यामध्ये आणखीन एक पदार्थ घालायचा आहे, तो म्हणजे चहा पावडर। ही मी 1 चमचा चहा पावडर घेतली आहे। त्याची आपण छोटीशी इथे मोटली बांधूया, पुरचुंडी। ही पुरचुंडी नीट बांधून घ्यायची, कारण सुटली तर सगळी चहा पावडर आपल्या छोल्यांमध्ये मिक्स होईल, त्यामुळे ही नीट बांधून घ्यायची। अशी ही व्यवस्थित पुरचुंडी बांधून घ्यायची। चहा पावडर टाकल्यामुळे छोल्यांना एक आपण म्हणजे म्हणतो ना अमृतसरी पिंडी छोले, तसा एक कलर येतो आणि छोल्यांचा एक छान फ्लेवरसुद्धा येतो। आता ह्यामध्ये आपण पाणी घालूया। छोले चांगले त्याच्यामध्ये पूर्णपणे बुडतील असं पाणी घालायचं आहे। छोल्यांच्या थोडंसं वरच पाणी असायला हवं, कारण आपण जवळजवळ 5-6 शिट्या करणार आहोत, कारण छोले आपले चांगले छानपैकी उकडायला हवेत म्हणून। आता मी छोले कुकरला लावले आहेत। आता आपल्याला जवळजवळच्या मी 6 किंवा 7 शिट्या काढून घेणार आहे आणि त्याच्यानंतर आपण बघूया छोले आपले कसे शिजतात ते, आणि मग बाकीच्या रेसिपीची प्रिपरेशन करूया। हे बघा आपले छोले आता छान उकडलेले आहेत। हे बघूया असे छान मस्तपैकी स्मॅश होत आहे, त्यामुळे ते चांगले उकडलेले आहेत। आता आपण ह्याच्यामधला जो खडा मसाला आहे तो मी काढून टाकते। हा जो खडा मसाला आहे तो काढून टाकते, कारण जर तो ह्याच्यामध्ये राहिला ना तर थोडासा त्याचा कडवट पडेल, कारण त्याचा चांगला सगळा मसाल्याचा फ्लेवर आहे या छोल्यामध्ये उतरलेला आहे। आता जर आपण हा छोले खाऊन बघितले तर ते पण चांगले मस्त टेस्टी लागत आहेत। आता आपण त्याच्या मसाल्याची तयारी बनवण्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिलं लागणार आहे कांदे। हे मी 4 मध्यम आकाराचे कांदे त्याची पेस्ट करून घेतलेली आहे। हे 4 टोमॅटो आहेत, त्याची पण आपल्याला पेस्ट करूनच घ्यायची आहे। त्यानंतर आलं लसूणची पेस्ट 1 चमचा लागेल। हा छोले मसाला, आता माझ्याजवळ अनारदाणा नाही आहे, जर अनारदाणा आपल्याकडे असेल तर छोले मसाल्याची गरज नाही। आपण आपले घरगुती गरम मसाला, जिरा पावडर आणि धणे पावडर घातली की ह्या छोले मसाल्याची गरज नाही। पण आता सध्या माझ्याकडे अनारदाणा नसल्यामुळे मी हा छोले मसाला वापरते। तो मोठे 2 टेबलस्पून छोले मसाला घेतला आहे आणि 1 टेबलस्पून धणे पावडर, हे जिरं फोडणीसाठी, आणि हे लाल तिखट, आणि हे आलं उभं चिरून घेतलेलं आहे, जसे आल्याचे जुलियन्स बोलतात त्याला, असं चिरून घेतले, आणि 1 मिरची। हे आपल्याला सगळे छोले तयार झाल्यानंतर त्याची वरून फोडणी आणि सजावटीसाठी आपण वापरू शकतो। आणि हा थोडासा शेवटी फ्लेवरसाठी गरम मसाला, आपला घरगुती गरम मसाला आणि कोथिंबीर। आता आपली कढई चांगली तापली आहे, तेल घालूया। छोले बनवण्यासाठी थोडंसं तेल जास्त लागतं, कारण आपल्याला जो आपण कांद्याची पेस्ट केली आहे ना ती चांगली परतून घ्यायची आहे बराच वेळ, त्यामुळे तेल थोडं जास्त लागणार आहे। आता आपलं तेल चांगलं तापलं आहे। आमच्यामध्ये हा 1 छोटा चमचा जिरं घालूया, आणि
थोडीशी कोथिंबीर आणि ही कांद्याची पेस्ट. आता आपल्याला ही कांद्याची पेस्ट चांगली परतून घ्यायची आहे. याचा पूर्णपणे एकदम चॉकलेटी कलर येईपर्यंत छान परतून घ्यायची आहे. छोल्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं हेच आहे की आपण जे कांदा टोमॅटोची पेस्ट करतो ती चांगली परतून चांगली फ्राय व्हायला हवी. कारण छोले मसाला तर आपल्याला मिळतोच बाजारात, त्यामुळे चव तर येतेच, पण जर आपण हे मसाले चांगले फ्राय नाही केले तर त्याची एक चांगली चव येत नाही. तर आपला कांदा इथे फ्राय होतो आहे तोपर्यंत मी टॉमॅटोची पण पेस्ट करून घेते, कारण कांदा फ्राय व्हायला बराच वेळ लागणार आहे, 10 मिनटं तरी नक्कीच जातील. तर तोपर्यंत मी एक टॉमॅटोची पेस्ट करून घेते. आता कांद्याने थोडा कलर चेंज झालेला आहे कांद्याचा. आता यामध्ये मी थोडीशी 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालते. ही पण आपल्याला कांद्याबरोबर चांगली फ्राय करून घ्यायची आहे. कांदा आपल्याला चांगला फ्राय करायचा आहे, पण अजिबात तो लागू द्यायचा नाही आहे. म्हणजे खालती कढईला आपल्याला लागता कामा नाही, तो करपता कामा नाही. त्यासाठी जर आपल्याला वाटलं तर थोडंसं पाणी घालायचं, 1-2 चमचे वगैरे, पण जळायला नका. जळलं तर त्याची टेस्ट चेंज होणार. तसंच आपण हा कांदा चांगला फ्राय करू. आता तुम्ही बघू शकता की आता आपल्या कांद्याचा कलर कसा बदलला आहे. ह्याला मला एवढा म्हणजे फ्राय होण्याकरता मला 10 मिनटं लागली. आता तुम्हाला दाखवते की जर आपल्याला असं वाटलं की हा कांदा खूप सुकतो आहे आणि आपल्या कढईला लागतो आहे ना, तर आपण फक्त असं एक पाण्याचं थोडंसं एक चमचा पाणी मारायचं, मग त्याच्यामुळे तो चिकटणार नाही. आता आपण याच्यामध्ये टॉमॅटोची पेस्ट घालून घेऊ. मी टॉमॅटोची पेस्ट केली आहे, मी खूप बारीक नाही केली आहे. जसं मी कांद्याची पेस्ट पण खूप एकदम बारीक फाईन पेस्ट नाही केली. थोडंसं जरासं असं टेक्स्चर असेल तर ग्रेव्ही चांगली वाटते म्हणून. तर ही पेस्ट घालूया. आता हे छान मिक्स करून घेऊया. टॉमॅटो घातला की लगेच आपण मीठ घालायचं, त्याच्यामुळे पटकन टॉमॅटो शिजतो. एक एवढं मीठ घालते. पण छोल्यामध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे, तर त्या अंदाजानुसार मीठ घालायचं. आता हे कांदा टॉमॅटो हे चांगलं तेल सुटेपर्यंत आपण परतून घेऊया. आता आपला टॉमॅटो चांगल्यापैकी बऱ्यापैकी फ्राय झालेला आहे. 5 मिनटं झाली, 5 ते 7 मिनटं फ्राय करून. आता ह्याच्यामध्ये आपण सगळे सुके मसाले टाकूया. सगळ्यात पहिले हा मी जो घेतला आहे 2 चमचे छोले मसाला आणि 1 चमचा धणे पावडर हे घालूया. आणि हे 2 चमचे लाल तिखट हे चांगलं परतून घेऊया. आता हे आपल्याला जसं वाटतं की खूपच सुकं झालं आहे, आणि त्याच्यात थोडंसं पाणी घालायचं. आपण जो हा छोल्यांचं जे पाणी आहे तेच घालायचं. असा मसाला अजून चांगला 5 मिनटं परतून घेऊया. आता आपला मसाला तयार झालेला आहे, चांगला तेल सोडलं आहे मसाल्याने. आता आपण ह्यामध्ये छोले घालूया. आपले छोले चांगले मिक्स झालेले आहेत. आता अजून आपण हे चांगले 10 मिनटं गॅसवर ठेवूया. आता फुल गॅस करून आपण थोडा वेळ छोले चांगले शिजू देऊया. झाकण ठेवते. एक 10 मिनटं लागतील अजून आपल्याला आपले छोले तयार होण्यासाठी. बघा आपले छोले तयार आहेत. त्याला छानपैकी वरती तवंगसुद्धा आलं आहे. जर कसुरी मेथी घातली ही थोडीशी, आणि हा अर्धा चमचा गरम मसाला.
आता आपण फक्त हे छोले आहेत ना त्याचे छान स्मॅश करून घ्यायचे, सगळे नव्हे, थोडे थोडे, कुठे कुठे असं. त्याच्यामुळे छोल्या एक चांगली चव पण येते आणि थोडा थिकनेस पण येतो. आता आपल्याला छोल्यांना तडका देण्यासाठी हे थोडंसं तेल घातलं आहे आणि आपल्याला बटर घालायचं आहे. बटर जळू नये म्हणून मी थोडंसं तेल घातलं आहे. आता बटर चांगलं गरम झालं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जे हे आल्याचे उभे काप करून घेतलेले आणि मिरची हे घालूया आणि थोडीशी कोथिंबीर. हे आपल्याला घालायचं आहे आपल्या छोल्यांच्या वरती. आता आपले छोले सर्व करण्यासाठी रेडी आहेत. थोडीशी कोथिंबीर अजून घालूया. आता आपले मसाला छोले तयार आहेत. तर आता आपली अगदी रेस्टॉरंट स्टाईल अशी छोले मसाला ही रेसिपी तयार झालेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.